सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा। महाराष्ट्रात जसा ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांचा आवाज आहे, तसाच आवाज उस्मानाबाद तालुक्यात व विधानसभा मतदारसंघात होईल आणि कबशी ही नक्कीच विजय मिळवून देईल असा विश्वास उमेदवार महेंद्र धुरगुडे यांनी व्यक्त केला। यावेळी तुळजापूर मतदारसंघातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। आदरणीय ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू जे महाराष्ट्राचे गोरगरिबाचं दैवत बनले, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली प्रहार जनशक्ती पक्षाकडून मी लोकांसमोर कबशी या चिन्हावर सामोरं जातोय आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रात विधानसभेत जसा बच्चू भाऊचा आवाज आहे तसाच आवाज ह्या उस्मानाबाद जिल्ह्यात करायचा असेल तर माझ्यासारखं स्वच्छ चारित्र्यसंपन्न सुशिक्षित तरुणाला संधी हा तालुका देईल, विधानसभा मतदारसंघ देईल याबद्दल मला तीळ मात्र शंका वाटत नाही। मी माझे चिन्ह आहे कबशी, निश्चित मला कबशी जिंकून दिल्याशिवाय राहणार नाही। आपण गेली मला वाटतं 2014च्या निवडणुकीला मोहिते पाटीलांना ज्यांनी पराभूत केलं, भारत भालके, त्यांची सुद्धा कबशी होती, सोपल साहेबाची कबशी होती। आज तर ऐकायला असं मिळते की पुण्यातल्या एका उमेदवाराने, त्यांचं नाव विलास लांडे, फक्त कबशी चिन्हावर लोकांना एवढी पसंत आहे की सकाळी चहा प्यायचा आणि कबशी समोरील बटन दाबायचं आणि निश्चित या तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदार त्या दृष्टीनं माझ्याकडे बघतोय आणि मला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही एवढी खात्री मला वाटते। सर्वांना असं वाटते काका आमचं घरचं माणूस आहे, काका माझा मोठा भाऊ आहे, काका माझे वडील आहेत। सर्वांना असं वाटतं की काका आमदार म्हणजे मी आमदार, असं प्रत्येकाचं मत आहे। त्यामुळं प्रत्येकाला असं वाटतं की काका आमदार झालं म्हणजे मी आमदार झाल्यासारखं गावची, माझ्या गल्लीची, माझ्या तालुक्याची नक्कीच सुधारणा होणार आणि सर्वांनाच रोजगार मिळणार आणि सुशिक्षित जे तरुण असतील त्यांना सुद्धा रोजगार मिळणार आणि ज्या शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या विधानसभेमध्ये ठामपणे मांडण्याचं काम आतापर्यंत कोणी केलेलं नाही आहे। ते आमचे सन्माननीय काकाजी नक्कीच करतील असा आमचा सर्वांचा विश्वास आहे। महाराष्ट्र 24 आवाजसाठी शाहरुख सय्यद, तुळजापूर, उस्मानाबाद। महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा।